नमस्कार म्हणजे गुड मॉर्निंग. आत्ता आम्ही उठलो आणि बघते तर काय हडे भाजी आणि काय काय करू होती जेवण बिवण. तर आजची काहीतरी स्पेशल रेसिपी ह्या आणि मस्तपैकी नाश्तो गावतलो. आई आमची काय रोज आपली भाकरीच करता आणि चाय करता आणि बटर. तर आज काहीतरी नवीन बनवता आणि सगळा सामान रेडी झालेला. तर झपाझप कुर्ल्यासारखी एक पळात म्हणजे काहीतरी बनवचा पण आग काय अजून पेटणार ना. पण काहीतरी बघून मस्त वाटतं एकदम दुखट आणि सगळी रेसिपीचं सामान काय गोलमो त्या काय मूग मेथीची भाजी हो मूग दिसता मसाले ठेवल्याने आणि कौशीन हाडल्यान इडली झिंटे. अरे उडायची त्या काय का तर बाहेर कशी शाप. एक तर भूक लागली एक तर भूक लागली. चिमला चिमला तर काहीतरी बनय बनय कौशी म्हणा ता काय त्या लागता नुसता सगळ्या काय सांगताय. तर इथे मातीच्या केकांची ऑर्डर स्वीकारल्या जातील काय. वाव केक शॉप वाव केक बघ. तर म्हणजे तुमका जर केक जर हवं असलो तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि जबरदस्त. किती टाइम लागलो हे केक करूसाठी 2 तास 2 तास राव राव गो. हे आयडिया कोणची तुझी आयडिया कोणची जबरदस्त. थांबा पुसट दिसता. हे 2 तास लागले फक्त. आता हा तुम्ही केक रेडी केल्या त्याच्यात कसलो फ्लेवर कसला टेन्शन दिलेले आहोत. ब्लूबेरी बरोबर सांगलेलो फ्लेवर. तर ब्लूबेरी मध्ये तुमका केक गावतलो. आणि याची किंमत किती आहे हो. फक्त 500 रुपये 500 रुपये फक्त. आणखी म्हणत खूप महाग देतात. आम्ही जातो तर हसून 250 रुपये 250 रुपये नाही तर 150 रुपये अर्धा किलो डिस्काउंट आहे सांग. बघ मस्त दिसता. बोलता न असं वर्ष उडतात घुमरा नीट बस आधी इतके वरते येता काय मोहरी. तर पहिल्यांदा मोहरी घालून घ्यायची. त्यानंतर ही मुगाची भाजी मेथीची मेथी आधी कोमिळलेले मूग घालायचे. त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आणि असं चळचळलं पाहिजे. त्यानंतर लसूण टाकली पाहिजे. कांदा लाल होईपर्यंत वाट पाहावी. मूठ मारून कांदा होतावा. हा पेटाची नाही मग काय. तर मस्त पैकी त्यानंतर ढवळून घ्यावे. कांदा मोहरी होईपर्यंत आपण कांदा तांबडा होईपर्यंत आपण मीठ घालावे. मीठ थोडं कमीच घालावं कारण जास्त खारट झालं तर कोणी खाऊ शकत नाही. तर वेगवेगळ्या प्रकारचे आपणाक मसाले दिसतात. देऊ कसलो मसालो गो मालवणी मालवणी मसालो ह्या हळद लाल तिखट मीठ मोड आलेले मेथीचे दाणे बारीक चिरलेला त्यानंतर बारीक चिरलेलो टमाटो फायदा असा करू तर घे मग नाही. तर या आज रेसिपी करूची यासाठी नवीन ड्रेस घेतलेलो असा ती कोणती पावसात घाम येणार नाही ना. बघ आता फक्त हळद पडतं टाकू. वाव लाल तिखट मसाला लाल तिखट ज्याला जास्तच घालू. मसाला जरा जास्तच घाला. या प्रकारे अशा प्रकारे तुमका कॉमेडी रेसिपी बघू गावता. तुमका खयच्याच चॅनल वरती बघायची नाही.
पण रेसिपी आम्ही काय करणार नाही, जबरदस्तच करतो. अशी जर तुम्ही खराब मेथीची भाजी जर केल्यात ना एकदम नुसते हाताची बोटा चाटून घातल्यात. तर कोकणातलं आजूबाजू तुम्ही लोकेशन बघू शकताय मस्तपैकी एकदम. वाव, फुटलेली कळशी, भरलेली बाळली. वाव. आणि ह्यो दिसता आता अन्नाचं शेव कसो नाही बुवाचं शेव. तर अशा प्रकारे तुमका ती मेथीची भाजी शेवासारखी दिसता, पण ती शेव नाही. एकदा ट्राय करून बघा, परत ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन करू नका. अप्रतिम झाले काय करू. तर सर कौशू मागापासून नाचता, कारण ते का मेथीची भाजी होया. ज्यावेळी तो खातलो त्यावेळी म्हणतो परत होई का परत नको नको नको. तर याचा नाचना बंद झाला थोड्या वेळात. त्यानंतर थोडासा पाणी घालून घेऊ या, जेणेकरून ती चिपकायची नाही बुडी. हा थोडासा त्याच्यासाठी घातला उकडासाठी ऊब येऊसाठी पाणी घातलं. मग आग किती गेली. त्यानंतर जरासा कोली पुढे घेऊया, त्यानंतर दुसरा पण लाकूड पुढे घेऊया. मीडियम गॅसवर ठेवावा. जर तुमका अशी टेस्ट होईल तर तुमका चुलत होईल. चूल बनाय तुम्ही. हो ती जाऊ किचन रूम. अरे टेस्ट करून बघ. तर चमचो सुकलेला हा, त्याच्यामुळे जरा हा. ओके. अप्रतिम. वाव. म्हणजे मंडळी त्याका अपेक्षा लागली. काय केलंय. शी कोडू आली म्हणे. जर कोडू झाली तर तुम्ही जराशी साखर घालू शकता. साखर नाही मीठ घाल जास्त मध्ये. असं ह्या आता भाची ते लपान असतात, त्याका कधीच व्हिडिओ देवता नसता, पण त्याका एक दिवस ना दोरी बाणान व्हिडिओ घेतले. मॅगी कशी दिसलं माका. हा मॅगी तुम्ही ना लाच काढताय लोकांचे काय शिकलेली. स्टॉप कर हे आमचं रामू म्हणजे बंटी. बाय गो. वा झाकान घालू आहे. जीवापेक्षा मोठा हाडला. हे बंटी मस्त दिसतंय. मस्त आहे पोट. अरे पोटात बेणे ठेवून झाल्यानंतर झाकान काढून घेऊ या. कोथिंबीर टाकून घ्या आणि जराशी ना करप आहे की ते माहिती आहे, ज्याच्यामुळे जरा मस्त लागतील भाजी. आणि जर तुम्ही कच्चे ठेवल्या तर तुमका कोडू लागतील. होय मग कोणाकडे आवडता त्याच्यात काय. किती आहे याचा काय घालतले बघ. आता आपली पोटात एकदम सुंदरशा काचेच्या कपात काय गरज नव्हती, स्टीलच्या कपासवर चालली असती. असं नाही काय लागला बा चटको लागलो. तर शेवटची उरलेली कोथिंबीर अशी वरती घालून घेऊ. त्या प्रकारे आपली मेथीची भाजी रेडी झालेली आहे. आता आम्ही खाऊ चालू करतो, कारण आमच्या पोटात फटफटला. आज आम्ही मेथीची भाजी खातो. ब्रेकफास्ट मध्ये आमची मेथीची भाजी आणि इडली. हो इडली. ओके. आणि काय चाय. आणि आता सगळेजण आम्ही इडली आणि भाजी खातो मेथीची. मामा बघा काय करता. कोण मिळाली आहे मेथीची भाजी. होय मरे तुका घे मरे माझ्याकडा. चल ये. मोर इडलेली मेथीची भाजी. मोर इडलेली नाही रे कोण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा. प्रसन्न होताला मन. भिजलाय कसा गो. रेनकोट घेऊन येते तुका. रेनकोट घेऊन येते. तू काय अडते गो. मस्त घ्या. सगळी मंडळी रेडी असं तुम्ही बघू शकता. सगळेजण बसलेली आहोत. वाटाण्याचे समोसे. खूप सारो ब्रेकफास्ट आज एक दिवस काय नसता. तर कोरीच्या इल्लेली आहे मस्त पैकी गरम गरम. वाव की पॉवरफुल झाली की भाऊजी गोव्यावरून इल्लेले आहोत. इडली खाव नाश्ता करून झाल्यानंतर मी गेले कुडाळात, कारण कुडाळात माझा जरा काम होता पेंडिंग राहिलेला.
त्यानंतर म्हाका जावता होता सावंतवाडीसून नंतर येऊन म्हाका डायरेक्ट जावता होता गोव्याक संध्याकाळी. आणि नंतर व्हिडिओ काढूकच नाही कारण पूर्णपणे मी कामात बिझी होते. आणि आता वाद्या संध्याकाळचे 7 आणि मी आता लय गोव्याक माझ्याबरोबर चाललो हा कौशुक मी घराकडे मळेवाडी सोडतले आणि त्याच्यानंतर जातले कामार. तर म्हणजे आजचा जो ब्लॉग आपलो तर मी हिसर तो संपयत आहे. आणि ह्यो आमचो आजचो छोटोसो ब्लॉग जर आवडला असलो तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. बाय बाय, धन्यवाद.